आपले सहर्ष स्वागत आहे। माझे नाव साक्षी रवींद्र दबडे आणि माझे नाव साक्षी गोरख दबडे। आम्ही इयत्ता 10वी मध्ये शिकत आहोत। करगणी गर्ल्स हायस्कूल करगणी हे आमच्या शाळेचे नाव असून आम्हाला या प्रोजेक्ट बद्दल मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे नाव जे बी कुलकर्णी सर आहेत। आमच्या विषयाचे नाव आहे गणितीय मॉडेल। मला माहित आहे आपल्या सर्वांनाच गणित हा विषय खूप अवघड जातो आणि त्यातील सम संख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, वर्ग संख्या हे म्हणजे इतका किचकट भाग आहे तो आपल्याला सहजासहजी समजतच नाही। त्यासाठी आम्ही एक प्रतिकृती तयार केली आहे। त्यात तुम्हाला सम संख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि वर्ग संख्या समजू शकतात। ती आता माझी मैत्रीण प्राची तुम्हाला दाखवेलच। सर्वप्रथम आम्ही 1 ते 100 अंक लिहून घेतले। त्यानंतर आपण जोडमूळ संख्या पाहू। त्या जोडमूळ संख्यांच्या आपल्याकडे 8 जोड्या आहेत। 3, 5, 5, 7, 11, 13, 17, 19, 29, 31, 41, 43, 59, 61, 71, 73 ह्या 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत। तसेच त्यानंतर आपण वर्ग संख्या पाहू। त्या आम्ही पूर्ण वर्ग संख्या 1 ते 100 अंकातील 10 पर्यंतच्या पूर्ण वर्ग संख्या तयार केलेल्या आहेत। जसे की 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9, 4 चा वर्ग 16, 5 चा वर्ग 25, 6 चा वर्ग 36, 7 चा वर्ग 49, 8 चा वर्ग 64, 9 चा वर्ग 81 आणि 10 चा वर्ग 100 हे 1 ते 100 हे पूर्ण वर्ग संख्या आहेत। त्यानंतर आपण मूळ संख्या पाहू। आपण या 25 मूळ संख्या पाहू शकतो यामार्फत, जसे की 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 60, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 या 25 मूळ संख्या आपण पाहू शकतो। तसेच आम्ही विषम संख्याही तयार केलेले आहेत, जसे की 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31, 33, 35, 37, 39, 41, 43, 45, 47, 49, 51, 53, 55, 57, 59, 61, 63, 65, 67, 69, 71, 73, 75, 77, 79, 81, 83, 85, 87, 89, 91, 93, 95, 97 आणि 99 या 50 विषम संख्या आहेत आणि आपण अशाच प्रकारे सम संख्याही तयार करू शकतो। आणि आम्ही असे छोटेसे मॉडेल तयार केलेले आहे गणित। यामार्फत आपण आपल्या दैनंदिन जीवनातील शैक्षणिक सामानातील आपण एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहू शकतो। धन्यवाद।